करतोय. ओके, सो लेक्चर नंबर 4, study of different components of farming system and their maintenance. Okay, so as I have explained earlier in the morning session, in farming system we have to study the different enterprises. Some are animal, some are pathology, some are entomology. In enterprises, sericulture, रेशीम उत्पादन, apiculture, मधुमक्षिका पालन, पिगरी, डेअरी मध्ये, लाईव्हस्टॉक मध्ये, काऊ बफेलो रेअरिंग, sheep and goat, then poultry, then there are different types of allied enterprises are there. In horticulture, polyhouse, shade net, commercial horticulture, then fruit crops, then flowers. There are a lot of options are useful in this farming system. So in today's lecture, we will study the different components of the farming system and their maintenance. Okay, so how to study the different farming system? So agriculture is recognized as the greatest living industry in our country. Agriculture is practiced mainly by small and marginal farmers who constitute more than 80% of the total farming community. तर ऍग्रिकल्चर ही अतिशय सगळ्यात मोठी लिव्हिंग इंडस्ट्री, लिव्हिंग म्हणजे जिवंत इंडस्ट्री, कारण की ह्याच्यामध्ये आपण रेअरिंग पासून कल्टिवेशन पासून सगळ्या गोष्टी बघतो आणि प्रत्येक वेळेस ते हार्वेस्टिंग होतं आणि नवीन प्रोडक्ट आपल्याला नवीन सोईंग करावं लागतं. These small and marginal farmers, okay, these small and marginal farmers were by passed from the process of development during the Green Revolution. It is difficult to visualize the prosperous India without the development of this farmer. म्हणजे छोटे स्मॉल आणि मार्जिनल फार्मर. आता अल्पभूधारक शेतकरी म्हणजे काय, ज्यांची जमीन 2.5 एकरापेक्षा कमी असते त्यांना आपण अल्पभूधारक शेतकरी म्हणतो. ठीक आहे, ठीक आहे. तर त्यांनी केलेल्या कामापासून, सुरुवातीपासून, ग्रीन रेव्होल्युशनच्या आधीपासून आतापर्यंत, तर विदाउट ऍग्रिकल्चर ते आपल्या देशाचा इतिहास लिहिला जाऊ शकत नाही. म्हणजे त्यामध्ये पहिल्यांदा सुरुवातीला 70 to 80% लोक हे फक्त शेतीवर डिपेंड होती आणि 10 ते 20% इंडस्ट्रीवर किंवा जॉबवर होती. आता जॉबचं प्रमाण आणि सर्व्हिस सेक्टरचं प्रमाण वाढले, पण ऍग्रिकल्चरमध्ये अजून सुद्धा 50 ते 60% लोकांची लिव्हिंग किंवा लाईफ ह्याच्याशी रिलेटेड आहे. Therefore, development of sustainable integrated farming system by the small and marginal farmer who constitute more than 80% of the farming community is considered as a major pathway to develop sustainable agriculture. आणि अजून सुद्धा by only relying or realizing on the single enterprise or only cultivating the agronomical crop, it is not practically possible that the farmers can farming can be economically viable. नुसतं ज्वारी बाजरी किंवा नुसतं एखादा ऊस किंवा एखादंच क्रॉप लावून तुमचं इकॉनॉमिकली तुम्ही व्हायबल राहू शकत नाही. दॅट्स वाय फार्मर्स हॅव टू थिंक द डिफरंट ऍग्रिकल्चरल एंटरप्राइजेस अलॉंग विथ द ऍग्रोनॉमिकल और हॉर्टिकल्चरल क्रॉप्स. ओके, म्हणजे फक्त ऊस किंवा कांदा किंवा कापूस किंवा एखाद्या पिकावरच डिपेंड राहण्याचे दिवस संपलेले आहेत. तुम्हाला अलाइड एंटरप्राइजेस त्याच्याबरोबर दुसरे पण पाहिजेत, ज्याच्यापासून तुम्हाला सोर्स ऑफ इन्कम किंवा रिटर्न जनरेट होतील किंवा इन्कम जनरेट होईल. द ऑल इंडिया agronomic research project in 1968 gave birth to the project directorate of the cropping system research at मोदिनीपुरम डिस्ट्रिक्ट मेरठ UP. तर हा MCQ ला किंवा ऑब्जेक्टिव्हला विचारला जाऊ शकतो. ओके, अग्रोनॉमिकल रिसर्च प्रोजेक्ट 1968 ला. ओके, प्रोजेक्ट डायरेक्टरेट ऑफ क्रॉपिंग सिस्टम रिसर्च ऍट मोदीपुरम डिस्ट्रिक्ट मेरठ UP 1989, which now designated as Directorate of the Farming System Research 2009, with the net worth, okay, on the stand, on the station and on the farm research across the country. म्हणजे फार्मिंग सिस्टमवर जेवढं संशोधन होतं, जेवढे प्रोजेक्ट चालतात, हे डायरेक्टरेट ऑफ द फार्मिंग सिस्टम रिसर्च जे मेरठ UP मध्ये आहे तिथून चालतात. पहिले नाव त्याचं प्रोजेक्ट डायरेक्टरेट ऑफ क्रॉपिंग सिस्टम होतं, पुन्हा बदलून डायरेक्टरेट ऑफ फार्मिंग सिस्टम अँड रिसर्च केलं 2009 साली. ओके, हे मेन अपेक्स बॉडी आहे फार्मिंग सिस्टमची. ओके, सकाळी आता फार्मिंग सिस्टम्स म्हणजे काय असते आय हॅव एक्सप्लेन्ड इन earlier lecture. So the components of the farming system, an integrated farming system is
always emphasized to combine cropping with other enterprise oblique activities. The potential enterprise which are important in farming system in the way of making a significant impact on the crop productivity by generating the adequate income and employment and providing a livelihood security and the crop production. Cattle rearing त्यामध्ये काय काय येतं फार्मिंग सिस्टम मध्ये क्रॉपिंग सिस्टम फार्मिंग सिस्टम मध्ये सॉरी कॅटल रेअरिंग असेल बफेलो गोट असेल रेअरिंग असेल शीप रेअरिंग असेल पिगरी असेल पोल्ट्री असेल डकरी apiculture, fishery, sericulture, mushroom cultivation, agroforestry, biogas production. There are a lot of vermicomposting, shade net, then polyhouses. There are a lot of agricultural allied enterprises, nursery management. So integrated farming system means what? It is the combination of different enterprises. Okay, integrated farming system याचा अर्थ काय? Different enterprises combination आहे. Okay, in a such a way that you will gain a return from one enterprise and it should be useful for other enterprises. Okay, एका एंटरप्राइजेसचा आउटपुट दुसऱ्या एंटरप्राइजेसला इनपुट म्हणून वापरायचा हा एक फार्मिंग सिस्टमचा एक बेसिक किंवा फंडामेंटल कंपोनंट आहे. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं तर शेतामधनं निघलेलं गवत क्रॉप्स सॉरी वीड्स अँड ॲज वेल एज क्रॉप रेसिड्यूज पाला पाचोळा असेल गवत असेल किंवा वैरण असेल ज्याला आपण ज्वारी बाजरीचा कडबा असतो तो जनावरांना आउटपुट आहे ते त्याची दोन आउटपुट आहेत. ग्रेन आहे ते मार्केटमध्ये विकलं जातं आणि काडी कचरा दसकट किंवा त्याचा कडबा आहे किंवा भांगल्यानंतर गवत राहतं ते जनावरांना इनपुट म्हणून वापरलं जातं त्यावर जनावरांना खायला दिलं जातं. जनावरांपासून येणारं दूध आणि शेण हे दोन आउटपुट आहेत. दूध विकून पैसे मिळतात किंवा घरी पण थोडंसं खाण्यासाठी वापरतात. राहिलेलं जे शेण आहे ते शेतामध्ये पुन्हा टाकलं जातं म्हणजे जनावरांचं जे आउटपुट आहे ते शेतासाठी इनपुट म्हणून वापरलं जातं. लाईक दिस वे इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टम इट इज द कॉम्बिनेशन ऑफ डिफरंट एंटरप्राइजेस. हे वेगवेगळ्या एंटरप्राइजेसचं कॉम्बिनेशन आहे. ओके, आणि त्यातनं आपल्याला सोर्स ऑफ इन्कम जनरेट करायचा आहे किंवा निर्माण करायचा आहे. ऍग्रिकल्चरमध्ये एकाच एंटरप्राइजवर अवलंबून राहण्याचे दिवस नाहीयेत. यू हॅव टू यूज द मल्टिपल एंटरप्राइजेस. ओके, and today I will give you some technical knowledge regarding with that enterprises. It is an important farming practice adopted invariably by every farmer. It is an integrated part of farm activity. The cropping system should provide food for the family, fodder for the cattle, and generate a sufficient cash income for the domestic and cultivated expenses. These objectives could be achieved by adopting intensive cropping method. Of intensive cropping include multiple cropping, intercropping, multi-trier cropping, and the practices of growing different crop of varying height, rooting pattern, duration called as a multi-tier or multi-storage cropping. आता multi-storage cropping म्हणजे काय ते तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं पण होतं मी. दापोलीमध्ये नारळाची जी झाडं आहेत किंवा सुपारीची जी झाडं आहेत त्या झाडांवर वेली चढवायच्या आणि त्या दोन झाडांच्या गॅपमध्ये स्पायसेस लावायचे म्हणजे वेगवेगळ्या हाईट वरून जी सनलाईट येते त्यावरनं क्रॉपचं उत्पादन घेता येतं. मल्टिपल क्रॉपिंग सिस्टम ऑलरेडी तुम्हाला रेनफीड ऍग्रिकल्चर मध्ये ऑलरेडी शिकवलं गेलेलं आहेच. त्यामध्ये काय असं वेगळं आहे अशातला काही भाग नाहीये. ओके, ठीक आहे. तर it is mostly prevalent in the plantation crop like coconut, arecanut. The objective of this cropping is utilize the vertical space more effectively. तर मल्टी स्टोरेड क्रॉपिंगचा उपयोग एकच आहे की नारळीची किंवा सुपारीची झाडं उंच वाढतात ते वरची सनलाईट पकडतील त्यातनं जी खाली सनलाईट येईल त्याच्या ते बुंद्यावर पडेल त्याच्यावर वेली लावलेली असतात आणि जी जमिनीवर जी बाकीची क्रॉप असतात त्याच्यावरनं पण इन्कम किंवा प्रोडक्शन येऊ शकेल. allied allied enterprises or maintenance. A large number of allied enterprises like cattle, buffalo, goat, sheep, poultry rearing are taken up along with the major component of the crop production for increasing the farm productivity. आता आपण एक बाय एक पाहणार आहोत. आता डेअरी फार्मिंग उदाहरणार्थ डेअरी फार्मिंग इज an important source of income to the farmer. Besides producing milk or the draft power dairy animals, they are also good source of farmyard manure, शेण ज्याला आपण म्हणतो, which is a good source of organic matter for improving the soil productivity. Farm byproduct in turn the gainful utilization for feeding the animals. तर डेअरी फार्मिंग मधनं दूध पण विकत मिळतं, जनावरं पण आपल्याला तयार होतात नवीन जे जन्माला येणार आहेत ती आणि त्याबरोबर शेण पण मिळतं की जे जमिनीमध्ये तुम्ही वापरू शकता.
आता कॅटल रेअरिंग इन इंडिया आर कॅरिड आउट अंडर द व्हरायटी ऑफ ऍडव्हर्स क्लायमॅटिक अँड एन्व्हायरमेंटल कंडिशन्स. कॅटल आर ब्रॉडली क्लासिफाईड इंटू 4 ग्रुप्स. ड्राफ्ट पर्पज म्हणजे जी ड्राफ्ट म्हणजे शेताच्या कामासाठी जी बैल वापरली जातात. बुलक्स these breeds are good for the draft animal, but the cow are poor milkers. पण गाई दूध चांगलं देत नाही. एक्झाम्पल इन्क्लुडिंग नागोरी, हिलारी, ओके, कयामी, माली, ह्याचे जे ब्रीड आहेत, इट इज गुड फॉर ड्राफ्ट पर्पज. ते जे आहेत ते ड्राफ्ट पर्पज साठी खूप चांगले आहेत. ओके, ठीक आहे. ड्राफ्ट पर्पज साठी चांगले आहेत. त्यानंतर डेअरी पर्पज जे आहेत, ओके, सो इन डेअरी पर्पज ह्याचा अर्थ काय? ओके, एकच मिनिट, सॉरी फॉर डिस्टर्बन्स, थोडासा डिस्टर्बन्स झाला. ओके, सो ड्राफ्ट पर्पज आणि डेअरी ब्रीड. द काऊ आर हाय मिल्क यील्डर्स बट द बुलक आर पुअर ड्राफ्ट क्वालिटी. दूध देतात गाई चांगल्या, पण जे त्यांचा जो मेल असतो तो पुअर मिल्क यील्डर्स असतो. लक्षामध्ये, ठीक आहे. देन ड्युअल पर्पज. काऊ आर फेअरली गुड मिल्क यील्डर्स, द बुलक आर व्हेरी गुड ड्राफ्ट वर्कर. त्याच्यामध्ये आता डेअरी मधल्या साहिवाल, सिंधी, गीर, एचएफ हे जे आहेत, आणि ड्युअल पर्पज म्हणजे दूध पण बऱ्यापैकी देतात, आणि जे त्याचा जो मेल असतो तो शेतातल्या कामासाठी पण चांगला चालतो. हरियाणी, ओंगलो और कांक्रेज. एक्झॉटिक ब्रीड आर हाय मिल्क यील्डर. त्याच्यामध्ये जर्सी येते, एचएफ येते, आयशियर ब्राऊन येते, स्वीज. ओके, हे झाले कॅटल रेअरिंगचे काही एक्झाम्पल. आता आपण पाहूया वन बाय वन. पहिले येतं बफेलो. द इम्पॉर्टंट डेअरी ब्रीड ऑफ बफेलो आर मुर्रा, निलेरावी, विच has its home track in Pakistan. Mehsana, Suti, Zafrabadi, Godavari, and Bhandari of this Godavari has been evolved through the crossing of local buffalo in a coastal region of Andhra Pradesh with the Murra. तर हे काही मी बफेलोच्या ब्रीडची नावं सांगितली. आता थोडंसं त्याच्याविषयी इन्फॉर्मेशन. इच काव रिक्वायर्ड 12 to 18 meter square space, and the buffalo needed 12 to 15 meter square. Dairy building should be located in an elevated place to facilitate the easy drainage. एका गाईला अंदाजे 12 ते 18 मीटर स्क्वेअर एवढा स्पेस लागतो, आणि म्हैसीला 12 ते 15 मीटर स्क्वेअर एवढा स्पेस लागतो. The floor should be rough and have a gradient of 2.5 centimeter for every 25 centimeter length. फ्लोअर रफ पाहिजे आणि त्याला थोडासा स्लाइटली उतार पाहिजे, म्हणजे त्याचं मलमूत्र माग घसरून येईल. Breeding and maintenance. Cow remain in milking for 9 to 10 months and the average calving interval being 16 to 18 months. काऊ ज्या आहेत गायी 9 ते 10 महिने दूध देतात, आणि कॅल्विंग इंटरव्हल्स, आणि नंतर 16 ते 18 महिन्यानंतर पुन्हा येतात. द काऊ डज नॉट रिक्वायर मोर दॅन 6 to 8 weeks ऑफ ड्राय पिरियड. गायी ज्या आहेत त्यांना जास्तीत जास्त शेवटचे जे 2 महिने आहेत त्यावेळेस तिला आटवावी लागते, म्हणजे दूध काढायचं बंद करायचं, आणि वेली की पुन्हा दूध चालू होतं. ओके, फॉर द इकॉनॉमिक पॉइंट ऑफ व्ह्यू, काऊ शुड बी ऑर्डिनरीली बी ब्रीड ड्युरिंग द second and third month after the calving. The best time to serve a cow is during the last stage of heat. Okay, the artificial insemination, it is the better to inseminate for 3 days continuously to having a better probability to concave a gestation period. Okay, ज्यावेळेस गाय हिट वर येते, ज्यावेळेस गाय ओरडती, त्यावेळेस तिला आर्टिफिशियल इन्सेमिनेशन, ज्याला आपण सीमेन देणं म्हणतो, डॉक्टर येतो आणि सीमेन देतो. सीमेन दिल्यानंतर ती प्रेग्नंट राहते. ओके, तर तुम्ही 1-2 वेळा कंटिन्युअसली 1-2 दिवस जर दिलं सीमेन, तर ती प्रेग्नंट राहणे किंवा गाभ राहण्यामध्ये जास्त चान्सेस असतात. जेस्टेशन पिरियड व्हॅरीज विथ द इंडिव्हिज्युअल काऊ अँड द ब्रीड्स आर नॉर्मली 218 days. जवळपास अंदाजे 280 दिवस गाभण कालावधी आहे गायीचा. इन द केस ऑफ बफेलो, लॅक्टेशन पिरियड लास्ट फॉर 6, 7 to 9 months.
म्हैसी ज्या आहेत त्या 7 ते 9 महिने दूध देतात. द बफेलो कम्स टू हीट एव्हरी 21 to 23 days. बफेलो जे आहे ते 21 ते 23 दिवसानंतर हीटवर येतात. जेस्टेशन पिरियड इज अबाउट 310 days. रेग्युलर डिवॉर्मिंग ऑफ काल्फ इज नीडेड फॉर द बफेलो मेंटेनन्स. डिवॉर्मिंग म्हणजे त्याच्या अंगावर जर किडे बिडे का होऊ नयेत, मला औषध लावणे, त्याची शिंग जाळणे, या गोष्टी केल्या जातात. आणि जेस्टेशन पिरियड असतो 310 दिवसांचा. आता बेसिकली सगळ्यांना माहिती आहे एचएफ ज्या गायी आहेत त्या 10 ते 15 लिटर दूध देतात, 15-20 लिटर. अंदाजे गाईचं जे दूध आहे ते 20-22 रुपये, 23-24 रुपयेपर्यंत जातं, म्हणजे फॅटवर डिपेंड असते. आणि म्हैस जी आहे ती 5-6 लिटर दूध देते सकाळ संध्याकाळ, मुर्रा बिर्रा असेल तर तिचं जे दूध आहे ते अंदाजे डेअरीला 40-42 रुपये, 38 रुपये, 35 रुपये, तुमची फॅट किती लागते त्याच्यावर डिपेंड असते. तर त्याच्यावरनं एक सोर्स ऑफ इन्कम शेतकऱ्याला प्रत्येक महिन्याला चालू होतो. आणि प्लस म्हशीचं जे शेण आहे ते ऍडिशनल बोनस म्हणून मिळतं. त्यासाठी तुम्हाला मग थोडंसं चारा, पशुखाद्य ह्या गोष्टी थोड्याफार पशुखाद्य विकत घ्यावं लागतं, चारा तर घरीच असतोय, आता ते दिलेलंच आहे. फिडिंग cattle feed generally contains fibrous, coarse, low nutrient straw material called as roughage and concentrate, as well as green fodder round the calendar year to the harvesting. शक्यतो ह्या डेअरी इंडस्ट्रीमध्ये किंवा अॅनिमल इंडस्ट्रीमध्ये जर तुम्ही चाऱ्याची सोय शेतामध्ये केली तर ते तुम्हाला चांगल्यापैकी परवडतं. म्हणजे हिरवा चारा असेल, लुसर, बरसीम असतील किंवा वैरणीची जर सोय तुमच्या घरची असेल तर ते तुम्हाला खूप चांगलं परवडतं, रादर दॅन टू परचेस, विकत आणण्यापेक्षा. रफेजेस मध्ये डेअरी कॅटल एफिशियंट यूज ऑर रफेजेस अँड कन्वर्ट लार्ज क्वांटिटी ऑफ रिलेटिव्हली इनएक्सपान्सिव्ह रफेजेस इनटू मिल्क. Ruffages basic need of cattle and include green legumes, non-legume hay, straw, silage, grasses. सायलेज म्हणजे काय असतं ते बुटकर सर तुम्हाला शिकवतील. ओके, ठीक आहे. ओली मका खड्ड्यामध्ये पीठ मध्ये साठवून ठेवायची आणि पुन्हा ज्यावेळेस आपल्याला गरज लागेल तशी ती जनावराला खायला घालायची. कॉन्सन्ट्रेट ग्रेन्स अँड द बाय प्रोडक्ट ऑफ द ग्रेन अँड ऑल सीड कॉन्स्टिट्यूट अ कॉन्सन्ट्रेट. कॉन्सन्ट्रेट म्हणजे काय? पेंट. ओके, म्हणजे आपण भुईमूग गाळून आणला, सोयाबीन गाळून आणलं, त्याचं तेल काढल्यानंतर गाड्यातनं जी बाहेर येते त्याला आपण पेंट म्हणतो, त्यालाच म्हणायचं कॉन्सन्ट्रेट. ओके, तर एक्सटेन्शन युनिट डेअरी राशन. तर त्यामध्ये मका, ज्वारी, ओट, बार्ली, कॉटन सीड, इंडस्ट्रियल वेस्टेज, ब्रान, व्हीट, राईस ग्रेन, हस, केक, ऑल सीड केक, ग्राउंडनट, सिसॅमम, रॅपसीड, सोयाबीन, लेन्सीड. किंवा मार्केटमध्ये पशुखाद्य आणि मिनरल मिक्सचर पण असते. विटॅमिन मिक्सचर, मिनरल मिक्सचर, पशुखाद्य गोदरेजचं आहे, बऱ्याचशांचं मार्केटमध्ये अवेलेबल आहे. ओके, अंदाजे माझ्या अंदाजे काहीतरी 1100 का 1150 रुपयाला 50 किलोचं पोते भेटतं. ओके, it is advisable to feed the supplements containing vitamin A, D, mineral mixture containing salt, calcium, magnesium, phosphorus should also be provided in a ration. The ration per animal per day include a concentrate 1 kg to 2 kg liter of milk yield. कॉन्सन्ट्रेशन दिल्यामुळं किंवा राशन दिल्यामुळं किंवा मिनरल मिक्सचर दिल्यामुळं गाय दूध पण चांगली देते आणि तिच्यामध्ये कुठलीही व्हिटॅमिनची डिफिशियन्सी किंवा मिनरलची डिफिशियन्सी दिसून येत नाही. ओके, ग्रीन तर कॉन्सन्ट्रेट किती द्यायचे म्हणजे हे ऑल केक्स हे ते असतील ते 1 ते 2 kg. कसं ती दूध देते त्याच्या हिशोबाप्रमाणे. ओके, जेवढं दूध देते त्या हिशोबाप्रमाणे. त्याच्यानंतर ग्रीन पावडर 20 ते 30 किलो, स्ट्रॉ 5 ते 7 किलो आणि पाणी 30 ते 32 लिटर पाणी, म्हणजे कमीत कमी 2 बादल्या पाणी दिवसात सकाळ संध्याकाळ. 20 ते 30 किलो हिरवा चारा, 5 ते 10 किलो कोरडा चारा आणि कमीत कमी सकाळ संध्याकाळ मिळून एक 4-5 किलो तिला कॉन्सन्ट्रेट, त्यामध्ये मिनरल मिक्सचर, विटॅमिन मिक्सचर किंवा पशुखाद्य मिक्स करून तिला दिलं पाहिजे. ओके, त्यानंतर गोट आणि शीप रेअरिंग. The system of sheep and goat rearing in India is different from the adopted in developing countries. In generally, smaller units are mostly maintained as against the larger scale in a fenced area in the developing countries. Okay, तर goat rearing in India, goat rearing is associated with a different system such as a crop or animal based pastoral or secondary single animal or mixed herd, small or large scale. Goat is mainly reared for the meat, milk, hide or and skin. Hide म्हणजे त्याची कातडी, मीठ मटणासाठी, मिल्क पर्पज साठी खूप कमी आहे. Goat meat is a preferred meat in country. A goat on the hoof, living goat, pays better price than the sheep on the hoop. Okay,
तर मेंढीपेक्षा आणि त्याला लोकरीपेक्षा शक्यतो गोट रेअरिंग मध्ये जास्त पैसे आणि जास्त लोक रेअरिंग करतात. आपल्याकडं शीप आणि गोट रेअरिंग पण बऱ्यापैकी होतं. तुम्ही जर मटणाची प्राइस बघितली 680-700 रुपये पर्यंत आता मटणाच्या किमती गेलेल्या आहेत 1 किलोच्या. ओके, म्हणजे पूर्वी होतं लॉकडाऊनच्या आधी 500, 550, 600 रुपये पर्यंत. आता वाढत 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 600, 750 पर्यंत गेलेला आहे. त्यामुळे 1 किलोचं रेट तो आहे आणि तो रेट इट विल रिमेन कॉन्स्टंट ॲग्रिकल्चरमध्ये. फक्त मिल्क प्रोडक्ट आणि गोट आणि चिकन हे बऱ्यापैकी स्टेबल आहेत. आता थोडस जरा हे काय म्हणतात ते आपलं बर्ड फ्लू मुळे पोल्ट्रीचे रेट 130-140 रुपयावर आलेले आहेत. नाहीतर बर्ड फ्लूच्या आधी 200 रुपये पर्यंत गेली ती बॉयलर आणि देशी कोंबडी जिवंत 300, 350, 350 रुपये प्रमाण असते. त्यामुळे त्याच्या प्राइजेस खूप चांगल्या असतात, त्यामुळे परवडतं. आता हाऊसिंग गोट कॅन बी मेंटेन्ड अंडर द स्टॉल फीड कंडिशन. Goat do not thrive on a marshy or swampy ground. Goat are provided with a dry, comfortable, safe, and secure place, free from worms and affording protection from excessive heat and inclement weather. तर शिर्डी असेल तिला स्वच्छ जागा लागते. असं शेवाळलेलं किंवा गार वातावरणात ती बसत नाही. क्लीननेस लागतो. ओके, म्हणजे तुम्हाला ते लेंडीखत लोटावं लागतं. Kids are kept under the large inverted basket until they old enough to run along with their mother. छोट्या छोट्या जे किड्स असतात त्याचे ते सेपरेट ठेवायचे. जी व्यालेली शिर्डी आहे तिला मेल्स अँड फिमेल आर जनरली केप्ट टुगेदर. द स्पेस रिक्वायर्ड फॉर द गोट इज 4.5 to 5.4 मीटर स्क्वेअर. ओके, एका शिर्डीला 4.5 ते 5.4 मीटर स्क्वेअर एवढा अंतर लागतं फिरायला. ओके, शिर्डीला काय शक्यतो एकदा बाजूने कंपाऊंड केलं की मध्ये शिर्ड्या सगळ्या मोकळ्याच असतात. ठीक आहे. त्यानंतर ब्रीडिंग अँड मेंटेनन्स. गोट मॅच्युअर इन अबाउट 6 to 7 months. Breeding is allowed for the buck at the 1 year and doe after 10 months of the age. Goat mature होते 6 ते 7 महिन्यामध्ये. ओके, आणि ब्रीडिंग इज अलाउड फॉर द बक ऍट द 1 year and doe after 10 months of the age. ओके, जेस्टेशन पिरियड आहे 185 ते 155 दिवसाचा. इट गिव्ह बर्थ टू 1 to 3 किड्स पर टाइम. शक्यतो शिर्डी मिळते ऍट ए टाइम एक कमीत कमी 2 ते 3 कार्डांना जन्म देते. नंबर ऑफ इव्स इन 3 per 2 years. म्हणजे 2 वर्षात शेळी 2 वेळा वेते. द किड्स कॅन बी विकर्ड आफ्टर 30 to 45 days. मदर कॅन बी अलाउड फॉर मेटिंग 45 to 60 days आफ्टर इव्हिंग. ओके, वेल्यानंतर 2 महिन्यानंतर पुन्हा तुम्ही शिर्डीला मीटिंग साठी बोकड दाखवू शकता. वेन द यंग वन्स attain a body weight of about 20 to 30 kg in about 9 months, they can be sold. बोकड 20-25 किलो किंवा 30 किलो पर्यंत झालं 9-10 महिन्यामध्ये होतं अंदाजे की तुम्ही विकू शकता. काही शेतकरी 6-7 महिन्यातच विकून टाकतात जेव्हा त्याचं वजन 15-16-17 किलोवर असते. ओके, गोट आर इसेन्शियली ब्राउज अँड इट प्लांट विच अन अदर अॅनिमल वोंट टच. शक्यतो शिर्डी जे आहे जे बाकीचे जे गाई म्हशी जो पाला खात नाहीत झाडाचा ते शिरड्या खातात. त्यामुळं त्यांना खायचं काही जास्त लागत नाहीये. खूप कमी जागेमध्ये कमी पाण्यावर आणि कमी खाद्यावर जिवंत राहणारा प्राणी आणि काटक पण असते जास्त. रोग आजार काही जास्त होत नाही. गोट ईट 4 to 5 times ऑफ दॅट ऑफ देअर बॉडी वेट. त्याच्या वजनाचे 4 ते 5 टाइम खातात. दे ईट मोर ऑफ ट्री फूड अँड हेन्स 40 to 50% of the green fodder should contain tree leaf fodder and the rest one is the grass species. Goat should be fed on a concentrate of maize, wheat, horse gram, groundnut, cake, fish meal, wheat balm, common salt and vitamin or mineral mixture. Okay, बाकी मग थोडीशी भिजवलेली मका गहू असेल त्याचा भरडा असेल ते खायला घातलं तरी चालतं. ठीक आहे, आणि थोडस मिनरल मिक्सचर दिलं की चांगल्या राहतात. मिनरल मिक्सरची वीटच येते, ती वीट टांगून ठेवायची. शेरड्या त्या वीट चाटतात जिभेने. ठीक आहे. त्यानंतर शीप रेअरिंग. ओके, शीप रेअरिंग म्हणजे मेंढी पालन. शीप कंझ्युम अ लार्ज क्वांटिटी ऑफ रफेजेस converting relatively cheap food into the good cash product. Housing needs not to be elaborate or expensive. However, to protect flock from the predatory animals, the height of the fencing should raise the 2 meters. Okay, breeds of India sheep. There are 3 types of sheep in India. Okay, temperate or Himalayan region. Okay, Gurez, Kanara. Okay,
बाकरावाली, गड्डी, ड्राय वेस्टर्न रिजन, लोही, बिकानेरी, मारवारी, कुची, काठियावारी, साऊथ रिजन, दख्खणी, निलोरी, बेलेरी, ओके, मध्या, बेंदुरी, हे जे आहेत शिपचे काही जाती आहेत. आता ब्रीडिंग अँड मेंटेनन्स, वन रॅम कॅन बी मेंटेन्ड फॉर 40 to 50 यूज. ओके, रॅम म्हणजे मेल म्हणतात आणि यूज म्हणजे फिमेल म्हणतात. एक बोकड असला तरी, बोकड आता आपण म्हणू शकत नाही ह्याच्यामध्ये बोकड शिर्डीमध्ये म्हणतात, अनलाईक बकर म्हणतात त्यामध्ये. अनलाईक अदर फार्म एनिमल, यूज इन जनरल डू नॉट कम इन हीट ॲट द रेग्युलर इंटरवल थ्रूआउट द इयर but are seasonal in their respect. Duration of heat period range from 1 to 3 days and 75% of the heat remain in heat 21 to 39 days. Okay. Heat period म्हणजे काय? They are ready for mating. Okay. म्हणजे त्याला तुम्ही मेल दाखवून मीटिंग करू शकता. ओके. ऑप्टिमम टाइम ऑफ सर्व्हिस इज टुवर्ड द एंड ऑफ द हीट पिरियड. हीट पिरियड संपताना बोकडला दाखवायचा. Okay, average heat intervals 18 days during the breeding season. Okay, gestation period will be varying from 142 to 152 days with an average 140 days. A normal ram is a full vigor for breeding from the age of 2 to 2.5 to 5 years. Sheep grow full at the 2 years of the age when the ewes is ready for the breeding. Under the average range condition, ewes may be expected to produce about 5 crops of cups of lambs. ओके, 4-5 पण त्याला करड होऊ शकतात आणि होतात पण 2-2.5 वर्षानंतर ती तयार होते मीटिंगसाठी. फिडिंग, a sheep required about 1 to 2 kg of leguminous hay per day depending on the age and its body weight. Proteins may be supplied through the concentrate such as the